नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दीप दिशा रेसिपीमध्ये मी दीप्ती आपलं स्वागत करत आहे. ज्या आपण खिरीसाठी शेवया वापरतो त्या शेवयापासून खूप छान टेस्टी आणि खळखळीत असा मस्तपैकी उपमा आपण ह्यापासून बनवू शकतो. अशा प्रकारचे पॉकेट बारीक शेवयाचं आपल्याला मार्केटमध्ये मिळतं. ते ओपन करायच्या आधी तुम्ही हाताने जरा तोडू शकता. आता मला तुम्हाला पूर्ण दाखवायचं होतं म्हणून मी ते तेव्हा नाही तोडलं. मी आता नंतर हाताने तोडलं. तोडताना ते जरा उडते म्हणून आधीच प्लास्टिकमध्ये असताना ते तोडून घ्यायचं. नंतर एका कढईमध्ये 4-5 चमचे तेल घ्यायचं. तेलाऐवजी तुम्ही तूप घेतलं तरी पण छान होतं. अर्धा चमचा मोहरी म्हणजे राई, 1 छोटा चमचा जिरे, कढीपत्त्याचे 8-10 पानं. जरा कढीपत्ता जास्तच ह्यामध्ये घेतलं तर मस्त वाटते. हिरव्या मिरच्या 2 तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला तिखट जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. ही फोडणी नीट झाल्यानंतर खूप जरा मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 मोठा कांदा चिरून घालायचा. ह्याच शेवयापासून गुळाचा शिरा कसा करतात ते पण मी तुम्हाला एकदा दाखवेन. तो पण असाच खळखळीत होतो. पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग. चांगलं मिक्स झालं की आपल्याला चांगली फोडणी झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे आपण कट करून घेतले शेवया हाताने आपण बारीक करून घेतले. अगदी खूप बारीक नाही करायच्या, पण थोडे म्हणजे आपल्याला मिक्स करता यायला पाहिजे अशा प्रकारे ते आपण त्यामध्ये घालायचं. हे आपण असं पटकन हलवू नाही शकत. हलवलं की ते कढईच्या बाहेरच जास्त पडतात. त्यामुळे थोडंसं आणि ते रोस्टेड असतं त्याच्यामुळे एवढं काय आपल्याला ते फ्राय परत करून घ्यायची गरज नसते. हे असं त्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता ना आपण हाताने पाणी थोडं घालायचं. एकदम असं भसकन पाणी नाही ओतायचं. नाहीतर काय होणार, ते आपण खीर कशी करतो ना तशा एकदम नरम पडून जातील. आपल्याला नरम नाही पाहिजे, आपल्याला खळखळीत बनवायचं आहे. म्हणून आपण हे पहिलं असं थोडंसं चमच्याने ते थोडंसं हलवून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपण आता मी दाखवते कशाप्रकारे पाणी शिवरायचं. असं थोडं पाणी घ्यायचं आणि हे अशा प्रकारे शिवरायचं पाणी थोडं शिवरायचं मग परत हलवायचं, मग परत थोडं शिवरायचं, परत हलवायचं. असं आपल्याला करावं लागतं. एकदम नाही ओतायचं. एकदम ओतलं तर काय होणार, ते खीर होऊन जाईल. आपल्याला मिक्स करताना जाणवते आता हे कोरडं पडतं आहे. मग आपण परत त्याच्यावर थोडंसं पाणी शिवरायचं आणि परत आपल्याला असं मिक्स करायचं. असं आपण थोडं 2-3 वेळा तरी आपल्याला असं करावं लागते. आणि हे जास्त शिजवावं नाही लागत. एकदम आपल्याला 5 ते 7 मिनिटात हार्डली हा आपला उपमा रेडी होतो. आपल्याला कोरडेपणा वाटला की थोडं पाणी शिवरायचं, परत हलवायचं, परत पाणी शोधायचं. असं 5 ते 7 मिनिटात आपला उपमा रेडी होतो. तर थोडंसं नरम पडलं की आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आधीच मीठ घातलं तर आपल्याला ते कळणार नाही कारण ते खूप भरलेलं असतं ना म्हणून. 1 चिमूट गूळ घालायचा. तुम्हाला यामध्ये शेंगदाणे घालायचे असतील तर तुम्ही कांदा जेव्हा आपण फ्राय करतो त्यावेळेला पण आपण त्यामध्ये शेंगदाणे घालू शकतो. आणि मग लिंबू पिळायचं. आपण अर्धा लिंबू त्यावर पिळायचं. हा उपमा इथे रेडी झालेला आहे. वरून आपण मस्तपैकी अशी कोथिंबीर शिवरायची. किती छान खळखळीत तुम्हाला असा बघूनच कळत असेल किती लूज मस्त झालेला आहे. टेस्टी पण तसाच होतो. अगदी आपला रव्याच्या उपमापेक्षाही हा छान लागतो. हा बघा किती छान सुंदर. कसा वाटला हा तुम्हाला उपमा हे नक्कीच मला कमेंट्समध्ये कळवा. आणि लाईक करा, इतरांना शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. थँक्यू. टेस्टी खा आणि हेल्दी राहा.